ठाण्यामध्ये वाहतूक पोलीस आणि तरुणाचा वाद समोर आलाय। हेल्मेट नसल्याने वाहतूक पोलिसांनी या तरुणाला दंड ठोठावला। या कारवाईनंतर तरुणाने वाहतूक पोलिसांनी विना नंबरची दुचाकी चालवत असल्याबाबत जाब विचारला। मात्र ही दुचाकी जप्त केलेली असून पोलीस कारवाईसाठी नेत असल्याचं समोर आलंय। तरुणावर कारवाई केल्यानंतर तो सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी असे व्हिडिओ बनवत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली। गाड्या वापरू शकतात का? तुम्ही हे करू शकता, असं अलाउड आहे तुम्हाला? अलाउड आहे ना? ठीक आहे, अलाउड आहे ना? अलाउड आहे ना? जमा करायला अलाउड आहे ना? या नंबर प्लेट नाही, ही गाडी जमा करायला चाललोय आम्ही। हा, तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची आमची नाहीये। हा, मग तुम्ही कसे घेऊ शकता? मशीन आमची गाडी आहे का? मग तुम्ही या गाड्या वापरू शकतात का? जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय। तुम्ही हे करू शकता, असं अलाउड आहे तुम्हाला?